आज मी तुम्हाला परवरची भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी पाव किलो परवर स्वच्छ धुवून घेतले आहेत. मागचं पुढचं त्याचं देठ कापून टाकायचं आहे आणि त्याचे असे पातळ काप करून घ्यायचे आहेत. पातळ आपण स्लाइस त्याचे करून घ्यायचे आहेत. मी मी सर्व परवर अशी स्लाइस करून कापून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये 1 चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, 1 चमचा जिरेपूड, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा लाल तिखट मसाला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर. हे सर्व मी छोट्या चमच्याने घेतले आहे. तुम्ही तुमच्या टेस्टप्रमाणे सर्व मसाले घ्या. आता हे सर्व मसाले आपण मिक्स करून घ्यायचे आहेत. जी मी नुसती फ्राय करणार आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी ही भाजी खूपच छान टेस्टी लागते. यासाठी मी एका पॅनमध्ये तेल घातलं आहे 2 टेबलस्पून. त्याच्यामध्ये ही भाजी मी जी आपण मॅरिनेट करून ठेवली होती, म्हणजे मसाला लावून ठेवली होती, ती भाजी मी त्याच्यामध्ये टाकली आहे. आता ही भाजी आपण स्लो गॅसवर मध्ये-मध्ये हलवत फ्राय करून घ्यायची आहे. 5 मिनिटं स्लो गॅसवर भाजी परतल्यावर त्यावर झाकण लावून ठेवावं, जोपर्यंत भाजी शिजत नाही आणि मध्ये-मध्ये काढून ती हलवावी. भाजी शिजली की पूर्ण ती ड्राय करून घ्यावी. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा जेवताना डाळ-भात वगैरे याच्याबरोबर तोंडीला सुद्धा लावून खाऊ शकता. बघा भाजी पण आपली शिजली आहे आणि एकदम सोपी रेसिपी आहे. चवीला छान लागते. वरून तुम्ही कोथिंबीर टाका.